नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। ओके, तर व्हिडिओ एक नंबर आहे ना, थोडा क्वालिटी कशाला म्हणते तर व्हिडिओला म्हणतात काय विषय, तुम्ही व्हिडिओचा डेमो बघा। ओके, आवाजात बघा फक्त, आता काही नुसतं बिना आवाजात चालू आहे काय विषय नाही। ओके, त्यामुळे पुढे मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे आवाजात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। ओके, हां, आणि या व्हिडिओसाठी लागणारे जेवढे काही मटेरियल आहे त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जाऊन डाउनलोड करून घ्या। काय विषय नाही, आणि काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथे पण मी सगळे मटेरियल आपल्या व्हिडिओला अपलोड करत असतो। ओके, हां, तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जाऊन लगेच जॉईन करून घ्या। आणि काय प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामला विचारू शकताय, इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन लगेच फॉलो करून घ्या। ओके, तुमच्या भावाला डिक सपोर्ट आणि प्रेम दाखवा बघतो। ओके, हां, तर व्हिडिओ एक नंबर आहे, नाद थोडा आहे व्हिडिओचा, तुम्ही डेमो बघून घ्या, लगेच आपण एडिटिंगला सुरुवात करू। तर चला चालू करूया। आपल्याला आजचा व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्या आधी म्हणजे इतका राग आलता ना, म्हणलं आता मूड आपला चांगला करायचा आहे। ओके, बघू शकता ह्याच्यामुळे इतका राग आलता। हे तुम्हाला ॲप माहिती असतील कशासाठी असते, झूम आणि मीट आणि क्लासरूम आणि ह्यार बेकार ॲप आहेत नसते, तुम्हाला माहिती असेल काही विषय नाही। तर आपण एडिटिंग करू जाऊया। तर अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही जो आता बघितला तसा बनवायचा असेल काय, तर तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे, आणि ही ॲप्लिकेशन घेणे आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी पिन करून ठेवलं आहे। तर टेलिग्राम चॅनल तुम्ही अनेक जॉईन केला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, जावा तिथं, आणि आपलं पिन मेसेज म्हणजे अलाइट मोशन ॲप्लिकेशन ठेवलं आपल्या चॅनलवर, तिथून डायरेक्ट डाउनलोड करून घ्या। ओके, तर सिम्पली आपलं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे। ओके, तर ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला विषय काय करायचं माहिती आहे का, आता काय, हां, तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेक इफेक्ट बीटमार्कची लिंक दिलेली आहे, म्हणजे कसं, तर त्याच्यावर आपलं म्हणजे सगळं मटेरियल एकदम फ्री आहे, जाऊन डाउनलोड करून घ्या। काय पासवर्ड नाही, सगळं फ्री आहे एकदम। काय प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला विचारा किंवा टेलिग्रामवर मी अपलोड करतोय सगळं मटेरियल, काही विषय नाही। ओके, तर तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओके, तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यावर व्हायचं अशा प्रकारे दिसतं, एकदम नाद घोळा आहे। तर तुम्हाला सिम्पली एकदम स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टाईप करायचं, इमेज नोडमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आणि मेन म्हणजे विषय कसा आहे, तुम्हाला मटेरियलमध्ये आपलं एवढं दिलं आहे, काही विषय नाही याचा, एवढा सारा नाही, तर एक नंबर आहे क्वालिटी, फोटो तुम्हाला सगळं दिलं आहे काय। ओके, तर तुम्हाला सिम्पली करायचं काय माहिती आहे काय, मटेरियल एकदम फ्रीज आहे, तर मटेरियलमधला अशा प्रकारचा व्हिडिओ प्लसवर टॅप करून ॲड करून घ्यायचा आहे। ओके, तर हा व्हिडिओ तर ॲड केला 3 डॉटमध्ये जायचं, याला सिम्पली फुल स्क्रीन करायचं, या बाणावर टॅप करायचं, पहिल्या बीटमार्कच्या पुढचा पार्ट काय अशा प्रकारे कट करायचं आहे। ओके, एवढं गेल्यावर स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आणि तुम्हाला आपल्या मटेरियलमध्ये की नाही 2 PNG दिलेत, बघू शकता अशा प्रकारचा एक PNG आहे, आणि नाथ थोडा टाईपमध्ये अशा प्रकारचा एक PNG आहे। तुम्हाला जो आवडेल तो PNG तर लावून घ्या, मला माहिती आहे सगळेजण हेच लावून राहतात, कारण मी पण हा लावते म्हणून। ओके, तर हा इथं लावण्याच्या नंतर तुम्हाला मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, अशा प्रकारे एवढा त्याला छोटा करायचा। ओके, तर एवढं छोटं गेल्याच्या नंतर ऑप्शनचा करून बॅग घ्यायचं, नंतर बाणावर टॅप करायचं, परत बाणावर टॅप करायचं, आणि ऑप्शनचा करून त्याला इथपर्यंत बोलून घ्यायचं। ओके, याच्यानंतर प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओ ऑलमध्ये जायचं, आणि इथून पुढे एकदम म्हणजे पद्धतशीर तुम्हाला काय करायचं माहिती आहे काय, तर आपले फोटो सिम्पली फोटो टॅप करून प्लसवर टॅप करायचे, फोटोला ॲड करायचे, नंतर या बाणावर टॅप करायचे, अशा प्रकारे पुढचं पार्ट कट करायचं बीटमार्क बसून। ओके, आणि इथून कोणी तुम्ही म्हणजे मुलांचे पण फोटो लावू शकता, पोरांचे, काही विषय नाही। ओके, तर पोरांचे लावले तरी पण गाण्यावर कसं सूट होतं, एक नंबर गाणं मी तसं चूज केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कुठले पण फोटो वापरलं तर एक नंबर वापरले। ओके ओके पुढे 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 तर काही विषय नाही, मी सगळे फोटो इथं लावून घेतो, तुम्ही पण लावून घ्या। ओके, हां, तर बघू शकताय मी तर सगळे फोटो लावून घेतले एकदम पद्धतशीरित्या। ओके, आणि याच्यावर तुम्हाला काहीच करायचं नाही। ओके, म्हणजे मी तर काही करणार नाही, तुम्हाला वाढीव काय करायचं असेल तर करू शकताय, कारण तुम्ही आता प्रोफेशनल एडिटर झालाय आपल्याला माहिती आहे। ओके, म्हणजे प्रोफेशनल एडिटर नाहीत, नवीन आले त्या क्षेत्रात, तर त्यांनी काही करा, आपलं व्हिडिओ डेली रेग्युलर बघा, म्हणजे विषय आठवू द्या। आपले जे रेग्युलर व्हिडिओ बघतायत ते कसं एकदम प्रोफेशनल एडिटिंग करतात, मला माहिती आहे सगळं। ओके,
तर तुम्ही पण अशा प्रकारे दररोज डेली व्हिडिओ बघायला जावा, तुम्हाला पण येता जमताय काही विषय नाही. ओके, तर तुम्हाला सिम्पली विषय काय करायचं, इथून याचं बॅग आणि बॅग आल्याच्या नंतर आपला इथं शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा. ओके, आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केला की जो काय आपला पहिला शेक इफेक्ट आहे त्याच्यावर टॅप करायचं. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा सिम्पली इथून याचं बॅग. ओके, आणि आपला इथं बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओके, तर बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर एकदम स्टार्टिंगला एकदम खाली यायचा. ओके, जो काय आपण इथे इमोज लावला होता ते इमोजवर टॅप करायचं. इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट अशा प्रकारे इथं पेस्ट करायचा. 1 नंबर दिसतंय तिथून सिम्पली याचं बॅग आणि आपला परत इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. ओके, आणि जो काय आपल्या इथं शेक इफेक्ट 2 आहे त्याच्यावर टॅप करा. ओके, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा सिम्पली इथून याचं बॅग आणि बॅग आल्याच्या नंतर जो काय आपल्या इथं बीट मार्क प्रोजेक्ट आहे त्याला इथं ओपन करून घ्यायचा. ओके, हां, तर आपण जिथून फोटो लावला तिथे यायचं डायरेक्ट. ओके, आपला जो काय पहिला फोटो त्याच्यावर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचं आहे. ओके, ते 1 नंबर दिसतंय नाथ गोळा आहे. तर तुम्हाला सिम्पली आता हा इफेक्ट कुठपर्यंत मारायचा माहिती आहे काय, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये जाय आणि इथंच सांगणार आहे, आत्ताच सांगणार आहे. ओके, त्यामुळे व्हिडिओ बघा. ओके, सांगतो मी तुम्हाला काही विषय नाही. तर पहिलं म्हणजे की नाही 20.25 सेकंदाच्या अलीकडे आपले जेवढे काही इमेज आहे त्याच्यावर तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट मारायचा आहे. ओके, आणि त्याच्यानंतर विषय काय करायचं पुढे. ओके, तर तुम्हाला करायचं काय बघू शकता, आपला इथे एक इमेज सोडून घ्यायचा हा वाला. ओके, तिथून पुढचा म्हणजे 20.25 सेकंदाच्या पुढचा आपला एक इमेज सोडा, त्याच्या पुढच्या इमेजवर टॅप करायचं. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचा. ओके, तर तुम्हाला एक इमेज सोडायचा, त्याच्या पुढच्या इमेजवरची हा इफेक्ट पेस्ट करायचे. तर काही अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत इफेक्ट पेस्ट करायचा, एक इमेज सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या इमेजवरची हा इफेक्ट पेस्ट करायचा. ओके, तर इफेक्ट पेस्ट करून घ्या, मी पण करून घेतो. तर मी तो इफेक्ट शेवटपर्यंत मारलेला आहे. सिम्पली तुम्ही याचं बॅक परत आपला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा, जो काय आपला एकदम लास्टची शेक इफेक्ट त्याच्यावर टॅप करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट सिम्पली कॉपी करून घ्यायचा, सिम्पली तुम्ही याचं बॅग आणि नंतर सिम्पली आपलं इथं बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. ओके, आणि आता बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर कुठे यायचं माहिती आहे, डायरेक्ट 20.25 सेकंदापेक्षा यायचा आहे. मला काय पार्ट झालं आहे बीट मार्क म्हणजे एकदम विषय पद्धतीने आपण होत असते, काही विषय नाही. ओके, तर तुम्हाला सिम्पली विषय करायचं, आपण जिथून म्हणजे आपल्या ज्या फोटोवरती इफेक्ट मारलेला नाही सिम्पली तिथे यायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट पेस्ट करायचं. ओके, तर ज्या पण इमेजवरती तुम्ही इफेक्ट मारलेला नाही. ओके, तर सिम्पली त्या इमेजवर टॅप करा, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट पेस्ट करून घ्या. ओके, तर लास्टपर्यंत आपल्या सगळ्या इमेजवरती तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या, मी पण करून घेतो. ओके, जेवढे राहिले तेवढ्या. ओके, हां, तर मी आपल्या राहिलेल्या सगळ्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट केला आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम पद्धतशीररित्या. तर आपला इथं क्लिअर कट व्हिडिओ पूर्ण एडिट झालेला आहे. ओके, तर तुम्हाला सिम्पली तो विषय काय करायचं, ते एक्सपोर्ट बटन आहे बघू शकता, याच्यावर टॅप करायचं. व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे बघू शकता, इथं याच्यावर टॅप करा, 700 पिक्सल ठेवा इथं. ओके, पुढे 1 नंबर ठेवा, फ्रेम रेट फुल ठेवा, क्वालिटी फुल ठेवा, पुढे फक्त एक्सपोर्ट बटन याच्यावर टॅप करायचे आणि सिम्पली आपला व्हिडिओ एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची. ओके, आता बघू शकता ती हिरवी लाईन पळते इथं, बघू शकता ती हिरवी लाईन फक्त अशा प्रकारे त्याची वाट बघा. ओके, हां, काही विषय नाही. तर आपला व्हिडिओ विषय हार्ड नाद खोळा झाला, तुम्ही स्टार्टिंगला डेमो बघितला आहे, तरी पण तुमच्या मनासाठी आणि एकदा दाखवतो. ओके, म्हणजे तुम्हाला वाटेल की बाबा व्हिडिओ काय झाला आहे, खतरनाक होत आहे का नाही, 1 नंबर व्हिडिओ आहे. ओके, तर तुम्हाला पुढे दाखवतो, व्हिडिओला बघा, टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, मी आहे. ओके, हां, काय विषय नाही. तर बघू शकते आपला व्हिडिओ तर एक्सपोर्ट झाला आहे. ओके, तर आता की नाही तुम्हाला करायचं काय आहे, तर इथं सेव्ह बटन घ्यायचा पहिला. ओके, आणि आता काय करायचं, आपला व्हिडिओ कसा झाला आहे तेवढा एक वेळेस बघून घ्यायचा. ओके, हां, एक नंबर क्वालिटी, नाद खोळा 1 नंबर आहे. हो, व्हिडिओ खतरनाक झाला, काही विषय. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं जर एक लाईक, चॅनल सबस्क्राईब एवढं मला विसरायचं नाही. ओके, तर की नाही, तर व्हिडिओ पुढच्या करून अशाच खतरा व्हिडिओमध्ये मी गेलो तुम्हाला साईडला 2 व्हिडिओ दिसतील, कुठला पण एक बघून घ्या, माझ्या घरून येतो. चला, बाय बाय.